आज आपण इथे स्पेशल अशी अळूवडी बनवणार आहोत। त्यासाठी मी इथे अळूचे पान घेतलेले आहे। हे काळ्या देठाचे अळूचे पान आहे जे खूप कमी खासतात। याच्या सर्व शिरा काढून घ्यायच्या आणि हे व्यवस्थित फोल्ड व्हावे त्यामुळे मी यावर लाटणं फिरवून घेतलेलं आहे। पाहू शकता म्हणजे हे पान अगदी नरम होतात। त्यानंतर 1 कप बेसन घेतलेला आहे। त्यामध्ये हिरव्या मिरचीचा ठेचा घातला, चिमूटभर हिंग, अर्धा लिंबाचा रस, थोडासा गूळ, पांढरं तीळ, चिमूटभर हळद आणि चवीनुसार मीठ घालून याचं एक बॅटर बनवून घ्यायचं आहे। खूप पातळ नाही, थोडंसं थिकच याचं बॅटर आपल्याला बनवून घ्यायचं आहे। त्यानंतर स्टीमरला तेल लावून घेतलेलं आहे। अशा प्रकारे या पानाला उलट्या बाजूने बेसन लावून घ्यायचं आहे। त्यानंतर त्यावर एक दुसरं पान ठेवून उलट्या बाजूने त्यालाही संपूर्ण बेसनाने कोट करून घ्यायचं। अशा प्रकारे फोल्ड करत करत सर्व बॅटर यावर लावून घेतलेलं आहे। आता हे मी स्टीमरमध्ये ठेवलेले आहेत। याचे 2 रोल मी बनवलेले आहेत। स्टीमरमध्ये याला आपल्याला 15 मिनिटं वाफवून घ्यायचं आहे। 15 मिनिटं मीडियम गॅसवर हे वाफवून झाल्यानंतर मी याच्या वड्या कट करून घेतलेल्या आहेत। आता तुम्ही याला शॅलो फ्राय किंवा डीप फ्राय करू शकता। मी इथे शॅलो फ्राय करतेय। 7 ते 8 मिनिटे या वड्या मी इथे तळून घेतलेल्या आहेत। अगदी खरपूस होईपर्यंत यांचा रंग बदलेपर्यंत यांना आपल्याला असं हलवत राहायचं आहे आणि ह्या मस्त खुसखुशीत खमंग अशा आळू वड्या तयार आहेत। खायला अगदी खमंग, गोड, आंबट, तिखट सर्व प्रकारची चव या आळू वड्यांमध्ये येते। तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर नलूज रेसिपीला सबस्क्राइब करायला विसरू नका।